Hello dear students. Now we see the next point in this topic. It's a energy from different food component. In the last video we studied the first part, that's a protein. In this video we study lipid. So first of all, what is mean by the lipid? Lipid म्हणजे काय की ज्याला मराठीमध्ये मेद असं म्हटलं जातं. मेद म्हणजे ऑर्गॅनिक कंपाऊंडचा असा ग्रुप की ज्यामध्ये ऑइली म्हणजेच तेलकट, ग्रेसी, कन्स्टन्सी म्हणजेच चरबीयुक्त घटकांचा समावेश होतो. त्याला लिपिड म्हणतात. 1983 मध्ये ब्लोड यांनी लिपिड या संज्ञेचा सर्वप्रथम वापर केला. लिपिड हे फॅट्स, ऑइल, स्टिरॉइड्स, वॅक्सेस यासारख्या संयुगांनी बनलेले असते. लिपिड हे पाण्यामध्ये इन्सोल्युबल आहे, परंतु बेन्झीन, क्लोरोफॉर्म यासारख्या ऑर्गॅनिक किंवा नॉन पोलार सॉल्व्हंटमध्ये ते सोल्युबल असते, म्हणजेच द्रावणीय आहे. लिपिडची रचना ही कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजनच्या अणूंपासून बनलेली असते. यामध्ये हायड्रोजन, ऑक्सिजनचे प्रमाण 2:1 पेक्षा जास्त असते. लिपिडच्या संयुगामध्ये कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन व नायट्रोजन, सल्फर, फॉस्फरस असतो. वनस्पती प्राण्यांपासून वॅक्स तयार होते. ॲनिमल फॅट हे रूम टेम्परेचरला सॉलिड असतात, तर प्लांट लिपिड हे रूम टेम्परेचरला लिक्विड असतात. यालाच ऑइल असं म्हणतात. लिपिडमध्ये फॅटी ॲसिड व लॉंग चेन अल्कोहोल या दोन प्रकारचे मोनोमर्स असतात. So let we see what's the lipid. The substance formed by specific chemical bond between the fatty acid and alcohol are called as the lipid. The digestion of lipid consumed by us is nothing but their conversion into fatty acid and alcohol. The fatty acid are absorbed up and distributed everywhere within the body. फॅटी ॲसिड हे ॲब्सॉर्ब होतं आणि बॉडीच्या प्रत्येक पार्टमध्ये ते डिस्ट्रीब्यूट होतं. फ्रॉम दोज फॅटी ॲसिड द डिफरंट सेल्स प्रोड्यूस्ड द व्हेरियस सबस्टन्सेस नेसेसरी टू देमसेल्स. त्या फॅटी ॲसिडपासून सेल्स वेगवेगळे सबस्टन्सेस प्रोड्यूस करतात की ते त्या सेल्सला प्रॉपर फंक्शनिंगसाठी रिक्वायर्ड असतात. The next, for example, the molecules called as the phospholipids, which are essential for producing plasma membrane, are formed from fatty acid. Phospholipid. This phospholipid, it is the consist of the two component. First one, it's a phosphate, and the second one, it's a lipid. That is, this phospholipid, it is a compound lipid. फॉस्फोलिपिड कोणत्या प्रकारचा आहे तर हा कंपाऊंड लिपिड आहे की ज्यामध्ये एक ॲडिशनल एलिमेंट असतो. मग लिपिड बरोबर जर एक ॲडिशनल एलिमेंट आहे तो कोणता आहे तर तो हा फॉस्फेट आहे. दॅट इज दिस फॉस्फोलिपिड विच आर इसेन्शियल फॉर प्रोड्युसिंग द प्लाझ्मा मेम्ब्रेन. तो कुठे गरजेचा असतो तर सेलमध्ये प्लाझ्मा मेम्ब्रेन फॉर्म करण्यासाठी फॉस्फोलिपिड इम्पॉर्टंट रोल प्ले करतो. Beside the fatty acid are used for producing the hormones like the progesterone, estrogen, then the testosterone. म्हणजेच फॅटी ॲसिड्स हे हार्मोन्स प्रोडक्शनमध्ये सुद्धा खूप महत्त्वाचा रोल प्ले करतात. दॅट इज द लिपिड्स. इट इज फॉर्म्स द सेक्स हार्मोन्स लाईक द प्रोजेस्टेरॉन, इस्ट्रोजेन and the testosterone. That is this progesterone and the estrogen, it is the female hormone, and the testosterone, it is the male sex hormone. Then there is the producing the aldosterone, means these hormones which is also produced from the fatty acid and the covering around the axon of the nerve cell. म्हणजे nerve tissues ही दोन पार्टने बनलेली असते. पहिली असते सायटॉन आणि सेकंड पार्ट असतो एक्झॉन. एक्झॉनच्या वरती जे कव्हरिंग असतं ते कव्हरिंग हे फॅटी ॲसिड्सने बनलेलं असतं.
फ्रॉम द फॅटी ॲसिड 9 किलो कॅलरीज ऑफ एनर्जी पर ग्रॅम ऑफ लिपिड इज प्रोड्यूस्ड. म्हणजे 9 किलो कॅलरीज ही 1 ग्रॅम लिपिडपासून प्रोड्यूस्ड होते, तर प्रोटीनपासून ही 4 किलो कॅलरीज एनर्जी प्रोड्यूस्ड होते. एक्सेस ऑफ लिपिड आर स्टोर्ड इन द ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यू. जे जास्त प्रमाणामध्ये लिपिड असतं ते ॲडिपोज कनेक्टिव्ह टिश्यूजमध्ये स्टोअर केलं जातं बॉडीमध्ये. होप सो यू अंडरस्टूड this concept. Thanks for watching my video. Stay tuned to my channel. Thank you.